श्रीराम एजन्सी। आमच्याकडे 4.5 इंच, 6 इंच, 6.5 इंच बोरवेल खोदून मिळतील। तसेच HDPE पाईप, तुषार सिंचन, ठिबक सिंचन व पंप सेट लगेच बसून मिळतील। तसेच रस्त्यापासून 500 फूट अंतरावर जाऊन देखील बोरवेल खोदून मिळेल। आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, बिबवणे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। प्रोप्रायटर आनंद रामदास। संपर्क 9422 38 12 63 किंवा 7720 84 24 63। जीएसटी परिषदेच्या सूचना बंधनकारक नाही, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, दूरगामी परिणाम शक्य। आघाडी पुरस्कृत उमेदवारीचा प्रस्ताव, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या बरोबर संभाजीराजेंची चर्चा, शिवसेनेच्या उमेदवारीस असहमती। सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीच्या सभेचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली आज आयोजन। विकास कामातही दीपक केसरकरांचे राजकारण, मुख्याधिकारी जावडेकरांचे शाखा प्रमुखासारखे वर्तन, माजी नगराध्यक्ष संजू परब यांचा आरोप। आम्ही मंजूर केलेल्या निधीतून कामांची भूमिपूजने। सिंधुदुर्गसह 11 जिल्ह्यात आज मुसळधार पाऊस, भारतीय हवामान खात्याचा इशारा। चाकरमान्यांसाठी परतीचा प्रवास खडतर, आरक्षण फुल, मुंबईकडे जाणाऱ्या पॅसेंजरमध्ये गर्दी। महाराष्ट्र राज्य रस्तिकेच निवड चाचणी स्पर्धेत सिंधुदुर्ग संघ प्रथम, शुभ्रा स्पोर्ट्स तुळस संघाने पटकावले विजेतेपद। आणि RCBचा गुजरातवर विजय, IPL साखळी सामना, प्ले ऑफ प्रवेशाची संधी, सामनावीर कोहलीचे अर्धशतक, हार्दिक